आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। सरमळे शीतवाडी येथील रामू बाबू जंगले या युवकाची अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत महाराष्ट्र पोलीस दलात निवड झाल्याबद्दल गावात गौरव सोहळा आयोजित करण्यात आला। मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला। यावेळी व्यासपीठावर रामू जंगले यांची आई वडील सौ सावित्री बाबू जंगले, सिंधू मित्र सेवा सहयोग प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीणकुमार ठाकरे, डॉक्टर मुग्धा ठाकरे, तळवडे तलाठी कुमल चौधरी, प्राथमिक शिक्षक पतपेढीचे अध्यक्ष सीताराम लांबर, माजी सैनिक विठ्ठल लांबर, निवृत्त पोलीस उपनिरीक्षक सुभाष सावंत आदी मान्यवर उपस्थित होते। प्रतिकूल परिस्थितीवर मात करत सरमळे शीतवाडीतील रामू जंगलेनं महाराष्ट्र पोलीस दलात नियुक्त झाल्यानं विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्याचा सन्मान करत त्याच्या पोलीस सेवेतील पुढील उज्ज्वल वाटचालीस शुभेच्छा दिल्या। या सन्मान सोहळ्याचं नियोजन समस्त शीतवाडी आणि सिंहगर्जना ग्रुप यांच्या वतीनं करण्यात आलं होतं। दोन वेळा तो 1-2 मार्कांनी वेटिंगला राहिला, पण येणाऱ्या भरतीमध्ये त्याचं 100% सिलेक्शन होईल आणि त्याचा सत्कार असाच आपण सर्व मिळून माझं कौतुक वाटतं। आज भारती पाटील सारखी मुलगी सुद्धा पोलीस दलामध्ये काम करत आहे। त्यामध्ये आता रामूची परिस्थिती फार बिकट असणारी ही परिस्थिती होती। या परिस्थितीवर मात करून रामू गेला। मला आज इथे कार्यक्रम बघितल्यानंतर रामूसाठी आम्ही हा कार्यक्रम मुळीच नाही केलेला। सर सुद्धा म्हणाले मगाशी, हा कार्यक्रम रामूसाठी मुळीच नाही। हा कार्यक्रम तुमच्या माझ्या घरात जी मुलं, छोटी छोटी मुलं, शाळेत जाणारी, सध्या शाळेत जाणारी मुलं आहेत, नव्हे तर कॉलेज करणारी मुलं आहेत, या सगळ्यांसाठी हा रामू एक आदर्श होत आहे। रामूच्या या आदर्शातून आपल्याला एकच करायचं आहे, जिद्द आणि चिकाटी कायम ठेवायची आहे। रामू आज पोलीस दलामध्ये गेलेला आहे। रामूने केलेली मेहनत आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे। आज आपली मुलं अशी आहेत की त्याच्याही पलीकडे जाऊन ते आपलं करिअर करतील अशी प्रेरणा या रामूच्या या आजच्या कार्यक्रमातून घ्यावी। आणि मी म्हणतो, रामूने केलं त्यामागे या ठाकरे सरांसारखे आणि त्याला लाभलेले अनेक जे देवदूत आहेत, खरंच काम करणाऱ्या माणसाला देवदूत कुठेही सापडतो। एवढीच महत्वाची आहे। मला पुढे जाण्याची असणारा जो माझ्या मनातील विचार आहे तोच फार महत्वाचा आहे आणि त्याच विचारातनं आज ही मुलं पुढे गेलेली आहेत। आज कदाचित संधी जंगले या ठिकाणी नाहीये, पण त्याला निश्चितपणे खूप मोठा अभिमान वाटला असेल आज या केसरी धनगरवाडीचा। आपल्याला माहिती आहे आपल्या सगळ्यांची परिस्थिती कशी असते, पण त्यांनी प्रशिक्षणासाठी जायला ठरवलं आणि मग माझ्याकडे आला। आमचं सिंधू मित्र प्रतिष्ठान आहे, त्यांनी आर्थिक सहाय्य आम्ही दिलं। आता आर्थिक सहाय्य देण्यासाठी खूप काही लागतं का नाही, मुलाची हुशारी लागते। रामू आर्थिक सहाय्यतेमुळे झाला का बिलकुल नाही, तो त्याच्या परिश्रमाने झाला। आम्ही फक्त त्याला मदत केली आणि त्या प्रशिक्षणानंतर ओरोशा अकॅडमीमध्ये त्यांनी काही दिवस शिक्षण घेतलं। शिक्षण घेतल्यानंतर महाराष्ट्र सुरक्षा मंडळामध्ये त्याची नियुक्ती झाली। त्यावेळेला एका अग्निशमन केंद्रामध्ये त्याची नियुक्ती झाली। पुढच्या अभ्यासाला वेळ मिळत नव्हता, कसे 4-5 महिने केले आणि त्यांनी ती नोकरी सोडली। मला धक्का बसला, म्हटलं हातात आली नोकरी हा सोडतोय, घरच्यांचं काय झालं असेल मला माहित नाही। मला माहिती आहे रामूनी त्याच्यासाठी भरपूर शिव्या खाल्ल्या असतील हातातली नोकरी सोडली म्हणून। आणि मग त्याच्यानंतर त्याने अकॅडमीचा प्रवास सुरू केला। पुन्हा एकदा लेखी परीक्षेमध्ये रामू अव्वल असायचा, कारण की अभ्यास मोठा होता। आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे रामू ज्यांना शिकवायचा ती मुलं पोलीस व्हायची। अकॅडमीमध्ये रामू म्हणजे मार्गदर्शक म्हणून काम करत होता। जी अकॅडमीची मुलं होती त्यांना सांभाळायचा, हे सगळं करत असताना मुलं सिलेक्ट होती ती रामू प्रयत्न करत होता। आपल्याकडे जातीचा मोठा प्रॉब्लेम आहे, आपल्याकडे व्हॅलिडिटी कोणाला मिळत नाही, त्यामुळे रामूला एनटी मधलं नाही तर ओपन मधलं कम्प्लीट करायला लागलं। ओपन मधलं तो सिलेक्ट झालाय, सर्वसाधारण गटामधलं तो सिलेक्ट झालाय, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट। मधल्या 1.5-2 वर्षाच्या कालावधीमध्ये रामूचे फोन आले, रामू भेटायला आला नाही। भेटायला आला नाही तर मला वाईट वाटायचं, म्हणजे मला चिंता वाटायची, काय चाललंय याचं काही समजायला येईना। रामू फोन करत नव्हता, कधी फोन केला त्या अकॅडमीमध्ये आहे सर बस एवढंच बोलायचं। आणि कधीतरी बोलायचं की सर झालंच पाहिजे, यावेळेला इकडे झालं पाहिजे, तिकडे झालं पाहिजे, इकडे 1 मार्काने राहिलं, तिकडे 2 मार्काने राहिलं, ग्राउंड मध्ये थोडा कधी कमी पडला,
आणि त्यात कोविड आणि सगळे संकट एकाच वेळेला सगळे होत होते रामूच्या मध्ये. मी हारलो पण रामू नाही हारलो. म्हणजे माझा मी डगमगायला लागलो, रामू आता सिलेक्ट होईल की नाही होईल. पण रामूची जिद्द होती. आणि ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी मला फोन केला रामूने, सर मला तुम्हाला भेटायचं, तुम्ही कुठे आहात? म्हटलं घरी नाही, दवाखान्यामध्ये तिकडेच आहे. रामू ओपीडी मध्ये आला, नमस्कार केला, रिझल्ट दाखवला, पेढे घेऊन आला होता, मिठी मारली. आणि त्याला जेवढा आनंद झाला असेल, त्याच्या आईबाबांना जेवढा आनंद झाला असेल, त्याच्यापेक्षा कितीतरी पट मला आनंद झाला होता. आणि मला थोडंसं हायसं वाटलं होतं की माझा रामू सिलेक्ट झाला. रामूची तळमळ स्वतःपुरती होती का? तर बिलकुल नाही. रामूने गावाचा पण विचार केला होता. कोविडमध्ये काय परिस्थिती झाली होती आपल्याला माहिती आहे. त्याच्या आधी मी एका दसऱ्याला या ठिकाणी मुक्काम केला होता, रामूच्या घरी राहिलो होतो, जिथे आपलं गजर नृत्य होते, जिथे मंदिर आहे त्याच घरामध्ये मी मुक्कामी होतो. ते रात्रभर त्या ठिकाणी थांबलो होतो, ते फक्त रामूमुळे, रामूच्या प्रेमामुळे. त्या प्रेमाची उतराई म्हणून काय करायचं, तर आपण कोविड झाले आरोग्य शिबिर आपण इथं घेतलं होतं. तुम्हाला जर काही लोकांना आठवत असेल, मास्क लावून आपण दूर दूर रांगा लावून सगळ्यांची तपासणी केली, ती औषधं दिलं होतं. त्यात तो पण आग्रह रामूचाच. म्हणजे रामू गावाचाही विचार करत होता, स्वतःचाही विचार करत होता. जनरली जे गावामधनं बाहेर पडतात ती मुलं आपल्या पुरतं मर्यादित राहतात. संदीपला इच्छा झाली ती एमपीएससी करायची. हा म्हटलं सर त्याला पुस्तकं द्या, 5-7 हजारची पुस्तकं त्याला दिली. संदीपने अभ्यास सुरू केला, पण सुदैवानं त्याचं दुबईला सिलेक्शन झालं आणि संदीप निघून गेला. म्हणजे लग्नाला आला होता, बाकी दुबई. म्हणजे हुशार मुलं हेरून त्यांच्या पाठीशी रामू सतत उभा राहिले. म्हणजे स्वतःचं करत असताना दुसऱ्याचं जे कौतुक आहे, दुसऱ्याच्या या परिश्रमाची चीज करणं, त्याला यश मिळणं, हा विचार रामूच्या मनामध्ये होता. आणि हा खरंच म्हणजे आपण जे अध्यात्मामध्ये म्हणतो ना परमार्थ, तो परमार्थ हा रामूने लहानपणापासून जोपासला. आणि हे रामूचं मोठेपण. आणि हे मोठेपण जर कुठून मिळालं असेल तर त्याच्या आईबाबांनी दिलेल्या संस्कारामधून ते आलं असेल. याच्या पलीकडे दुसरे संस्कार त्याच्यावरती असूच शकत नाही. ते आईबाबाचे संस्कार आहे आणि आईबाबांनी केलेल्या संस्कारामुळे रामू इथेपर्यंत घडलेला आहे, याचा मला पूर्ण विश्वास आहे. रामूविषयी खूप काही बोलता येईल, कारण की माझा मुलगा मगापासून सावंत सर म्हणतात या सगळ्यांना की हा कार्यक्रमाची गरज तयार केला पाहिजे. मगाशी सरांनी म्हटलं होतं की शिवाजी महाराजांना पाहून आजपर्यंत आपण घडत आलेलो आहे, पण आपल्या आपल्या क्षेत्रातला शिवाजी हा प्रत्येक गावात निर्माण झाला पाहिजे. आणि त्या आपापल्या क्षेत्रातला शिवाजी ज्या वेळेला आपापल्या गावामध्ये तयार होईल, त्या शिवाजीकडे पाहून अनेक शिवाजी तयार होतील, अनेक मावळे तयार होतील. सुदैवानं तुमच्या गावामध्ये 2 शिवाजी तयार झालेले आहेत. झाशीची राणी तयार झाली आहे पाटील, भारती पाटीलच्या रूपाने, आणि पोलीस दलामधला शिवाजी रामू तयार झालेला आहे. मला खूप अपेक्षा आहे रामूकडनं, कारण की रामूला एमपीएससी करायचं होतं, अधिकारी व्हायचं होतं, पण काही परिस्थितीमुळे, काही स्ट्रगलमुळे त्याचं ते स्वप्न राहून गेलेलं आहे. परंतु रामूने आता यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधलं ग्रॅज्युएशन पूर्ण करावं. एक वेळा पदवी मिळाली की त्याला डिपार्टमेंटल एक्झाम देतात किंवा एमपीएससी दिलेलो आहे. त्या परिस्थितीला जर विसरलो तर आपण जमिनीपासून वरती जातो आणि आपले पाय कधी जमिनीवर असावे. आणि मला विश्वास आहे की रामूचे पाय नेहमी जमिनीवर असेल आणि जमिनीवर राहूनच तो लोकांची सेवा करेल. आणि ज्या सेवा भावनेनं रामू आतापर्यंत काम करत आला, ती सेवा भावना तो पोलीस खात्यामध्ये पण दाखवेल. आणि निश्चितच आपण सर्व देवांकडे प्रार्थना करूया की रामूवरती सगळ्या अधिकाऱ्यांची मर्जी राहील, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असू द्या, त्याचं आरोग्य चांगलं राहील, त्याचं जे आयुष्य आहे ते दीर्घायुष्य असेल, सुखी असेल, आनंदी असेल. आणि एवढं सगळं करत असताना त्याचं गावावरचं प्रेम कसुभरी कमी होणार नाही, याची ग्वाही मी आपल्याला देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.